नमस्कार. आयच्यान आमी तुमच्या समोर एक वेगळी आणि नवी कार्यावळ घेवन येता. तिचें नांव आसा लायफ्स ऑन विथ मणिपाल हॉस्पिटल. आमची बॉडी आसा सगळी ती म्हळ्यार एक डायनॅमीक मशीन. तें चालूच आसता आनी ताका लागून तें मोडटाय खूब कडेन आनी खूब फाटी. केंसा पासून ते पांयाच्या नाखटा पर्यंत कसलीय दुयेंसां खंय केन्नाय कोणाकूय जावंक शकतात. ती दुयेंसां सारकी करप म्हळ्यार हें मशीन चलता कशें आनी ताका सारकें कशें करप हें जाणा जावपी तज्ञ लागतात. तांकां दोतोर म्हणटात. आज दोतोरकी पयलीं सारकी उरली ना. पयलीं फॅमिली फिजिशियन आसतालो. आज सुपर स्पेशालिटी आयल्या आनी दाव्या हाताचो एक दोतोर, उजव्या हाताचो एक दोतोर, दाव्या दोळ्याचो एक दोतोर, उजव्या दोळ्याचो एक दोतोर इतलें जावपाचें उरलां. पूण बाकी सगळे प्रत्येक सुपर स्पेशालिटीचे दोतोर जाल्या. आज आमचे कडेन अशेच एका सुपर स्पेशालिटीचे दोतोर आमच्या मदीं आज आयल्यात. तांची वळख करून घेवया. ते आसात डॉक्टर राकेश देशमाने. नमस्कार, मी डॉक्टर राकेश देशमाने. मी कन्सल्टंट कार्डिओवास्क्युलर अँड थोरॅसिक सर्जन मणिपाल हॉस्पिटल गोवा इथे लास्ट 2 वर्ष झाले मी तिथे काम आहे. आणि आमचं जसं म्हटलं की मेन काम रिलेटेड टू हार्ट आहे, म्हणजे बायपास ऑपरेशन्स, वॉल रिप्लेसमेंट ऑपरेशन्स आणि बाकीचे म्हणजे थोरॅसिक किंवा आपण छातीतल्या गाठ्यांचे ऑपरेशन आणि वास्कुलरच्या याच्यामध्ये म्हणजे जसं व्हॅरिकोज वेन, पेरिफेरल वास्कुलर डिसीज आणि ह्यांच्याबद्दलचे ऑपरेशन आणि सल्ला हे दोन्हीही आपल्याला मणिपाल हॉस्पिटल गोवा इथे मिळून मिळेल. म्हणजे शिराचे दोतोर आणि काळजाचे दोतोर आणि तांकां थोरॅसिक सर्जरीचो, कार्डिओवास्क्युलर सर्जरीचो 7 वर्सांचो अनुभव आसा आनी आतां गोंयकाराच्या सेवे खातीर ते गोंया येवन रावल्यात. डॉक्टर, तुम्हाला विचारतो की ही बायपास सर्जरी जी आहे, म्हणजे कार्डिओथोरॅसिक सर्जरी म्हणजे इट इज बायपास सर्जरी. तर बायपास सर्जरी म्हणजे व्हॉट इज एक्झॅक्टली दॅट यू बायपास? ठीक आहे, म्हणजे बायपास सर्जरी आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे इट्स द नेम बायपास इट सेल्फ. आता जसं आपण आपला रोड असतो, आपण चालू आता इथे गोव्यात सगळीकडे कामं चालू आहेत, आपण म्हणतो डायव्हर्जन किंवा म्हणतो बायपास करून. तर सेम आपल्याला जसं हृदयाला ज्या नस असतात, जे आपल्या हृदयाला रक्तपुरवठा किंवा ऑक्सिजन मेन याच्यातून जातं, त्या ब्लॉक झाल्या तर त्याला नवीन रस्ता तयार करून किंवा की नवीन रोड करून तयार करून ह्यालाच बायपास. जो ब्लॉक झालेला आहे रस्ता, तिथनं तर आता आपण काही करू शकत नाही, तिथनं रक्त पुढं जात नाही आहे किंवा कमी प्रमाणात जाते पूर्ण असून, तर त्याच्यासाठी दुसरा रस्ता तयार करून घेणं, ऑल्टरनेटिव्ह करून देणं, त्यालाच बायपास ऑपरेशन म्हणतो आपण. आणि तो ब्लॉक झाला आहे कसं कळतं? ब्लॉक झाल्याचं आपलं पहिल्यांदा पेशंटचं म्हणजे तुम्हाला काय त्रास होतात, म्हणजे पेशंटला मोस्ट कॉमनली जे म्हणजे जास्त की छातीत दुखणं, थकवा येणं, हे त्याचे आपण म्हणतो सिम्पटम. हे झाल्यानंतर पेशंट आपण त्याचे टेस्ट म्हणजे वेगवेगळ्या तपासण्या असतात. म्हणजे आपण करतो ECG करतो, 2D इको करतो साध्या भाषेत, आणि दुसरी म्हणजे आपण ट्रेडमिल किंवा आपण ती TMT टेस्ट जसे म्हणतो त्याच्यात. तर त्याच्यात काही चेंजेस किंवा आपल्याला काही दिसले बदलाव की जे हे करतात की आपल्या याच्या ब्लॉकेज, तर त्याच्यानंतर आपण करोनरी अँजिओग्राफी म्हणजे साध्या भाषेत बोलायचं आपल्या हृदयाच्या ब्लड सप्लायचा एक्सरे जो आपण करतो करोनरी, त्याच्यात आपल्याला कळतं की ते किती ब्लॉकेजेस आहेत आणि किती सिव्हिअर आहेत. आणि त्यानुसार आता एन्जिओग्राफी केली आणि त्याच्यात तुम्हाला समजलं किती ब्लॉक्स आहेत, तर एन्जिओप्लास्टी पण करतात. हो हो हो. तर मग एन्जिओप्लास्टी कधी करतात आणि मग तुम्ही बायपास कधी करता? आता साधा विषय की एन्जिओप्लास्टी, कारण की आजकाल म्हणजे आपण पहिल्यांदा पेशंट कार्डिओलॉजिस्ट म्हणजे जे हृदयरोग तज्ज्ञ असतात ते त्यांच्याकडे जातो आणि तेच हे एन्जिओग्राफी जे करतात ते कार्डिओलॉजिस्ट करतात. तर त्याच्यानंतर ते कार्डिओलॉजिस्ट जेच करतात की किती ठिकाणी ब्लॉकेजेस आहेत आणि किती ब्लॉकेजेस त्याच्या समजा तिन्ही मेजर व्हेसल्समध्ये ब्लॉकेज आहेत, प्लस ते लांब आहेत, आपण त्या म्हणतो लॉंग, की कसं की स्टेंटिंग करायला तो समजा ब्लॉक तो 1 किंवा 2 नसांमध्येच आहे आणि तो छोटा आहे आणि त्याला आपण स्टेंटिंग किंवा म्हणजे जे करतात आपण एन्जिओप्लास्टी म्हणतो तसं करणं असेल तर तो पेशंट फर्स्ट चॉईस ऑलवेज विल बी दॅट, म्हणजे पहिल्यांदा तेच होईल. पण ते करणं शक्य नाही आहे की ह्यांना पेशंटला स्टेंटिंग, कारण की ब्लॉकेजेस लांब आहेत, तिन्ही नसांमध्ये आहेत, प्लस आणखीन दुसरी फॅक्टरी कन्सिडर करावं हवी. जसं पेशंटला डायबिटीज आहे, ज्यांच्यात अनकंट्रोल डायबिटीज किंवा शुगर, ज्यांच्यात स्टेंटिंग केलं तरी पुढं ब्लॉकेजेस व्हायची शक्यता जास्त आहे. अशा पेशंटला बायपाससाठी रेफर केलं जातं की ज्यांच्यात एन्जिओप्लास्टी करणं शक्य नाही आहे, असेच पेशंट बायपाससाठी येतात. तीन दोतोर सांगतालो 3 मुख्य शिरो आसता काळजाक आणि तातून भितर ब्लॉक जाता, रगत फुडें वचना, आडखळटा तें, आणि आडखळटकीच मागीर घाम येवप, म्हणजे आमी हार्ट अटॅक आयला म्हणटा पळय तशें हार्ट अटॅक, घाम येवप, अस्वस्थ दिसप,
अशें दिसता आनी मागीर तो हार्ट एटॅक आयलो म्हणटात. ताज्यो मागीर तपासण्यो करता वेगळ्यो वेगळ्यो तांकां जाय त्यो आनी एन्जिओग्राफी करता. एन्जिओग्राफी म्हणजे आमी सगळे जाणा आतां प्रत्येक जाण आतां एन्जिओग्राफी करूंक सोदता. तर ती एन्जिओग्राफी करतकीच मागीर ते ब्लॉक जाल्यार लांब आसत, व्हडले आसत, घट्ट आसत जाल्यार तांची एन्जिओप्लास्टी करूंक मेळना. मागीर ते बायपास करतात. आनी बायपास म्हणजे दोतोरान सांगलें तशें की रस्त्याचेर फोंड पडला आसत जाल्यार ताका डायवर्जन करतात. तशें ते डायवर्जन करतात. तर ते म्हणजे ते डायव्हर्जन करायला काय वापरतात? आता कसं असतं की आपण बायपास आता ह्याच्यात जे करतो आपण आता इथं रस्ता म्हणजे आपण हार्टच्या नसा आहेत तर त्याला बायपास करायला दुसरा रस्ता म्हणजे आपल्याला दुसऱ्या नसाच वापरावं लागतात की त्यांना आपलं डायव्हर्ज. तर आपण त्याच्यात मोस्ट जे कॉमनली वापरलं जातं एक असतं की आपल्या छातीच्या म्हणजे आपल्या ह्याच्या खालीच छातीचा जो आपण बोन म्हणतो स्टर्नल किंवा जे छातीचा त्याच्या हाडाकडे एक लेफ्ट इंटरनल मॅमरी आर्टरी जसं म्हणतात लिमा ती असते ती कॉमनली वापरली जाते ते. आणि नंतर तसेच उजव्या ती एक डाव्या बाजूला असते आणि तशीच ती उजव्या बाजूला सुद्धा असते राईट इंटरनल मॅमरी म्हणतो ती एक वापरतो. नाहीतर पायाची आपण व्हेन म्हणतात ज्यांना की ती रिव्हर्स सिफॅनस व्हेन. नाहीतर हातातली एक आर्टरी आपण रेडियल आर्टरी हे आहे ते डिपेंडिंग ऑन कसे ब्लॉकेजेस आहेत पेशंटचं वय काय आहे त्याला बाकीचे रिस्क फॅक्टर काय आहे डायबिटीज आहेत का त्यानुसार मग हे डिफरंट प्रकारचे कंड्यूट आम्ही त्यांना म्हणतो आपल्या भाषेत किंवा त्यानुसार आम्ही ते वापरतो. आणि किती कंड्यूट तुम्ही घालू शकता? कंड्यूट बायपास आता कसं आहे की बायपास जसं ब्लॉकेज जसं म्हटलं की पेशंट येतात त्याला मोर दॅन 1 किंवा 2 ब्लॉकेज असतं. तर जसे ब्लॉकेज आहेत आणि जेवढ्या नसा आम्हाला म्हणजे आपलं अँजिओग्राफीवर दिसतात त्याप्रमाणे 3 ते 4 5 म्हणजे जसं आहे त्यानुसार तेवढे बायपास आम्ही करतो त्या पेशंटला. आणि पहिल्यांदा पायाची शीर काढायची ना वेन काढायची आताही काढतात ती म्हणजे जसं म्हटलं तुम्हाला की डिपेंड पण जसं काय आजकाल आम्ही म्हणतो की पायाच्या शीरपेक्षा जे आम्ही जसं म्हणलं आतली शीर जी लिमा तशीच त्या आर्टेरियल ग्राफ्ट जे म्हणतात ते ज्यांना आणि पायाची आपण जे वापरतो वेन असतं आता काही वर्षाच्या ज्या स्टडीज आणि हे सोडतात की आर्टेरियल ग्राफ्ट्स आर बेटर. त्याच्यामुळं ही हृदयाच्या म्हणजे आपण म्हणतो की लिमा रिमा आणि रेडियल हे आम्ही समजा पेशंट यंग आहे म्हणजे त्याचं वय 40-50च्या आसपास आहे त्यांना बाकीचे रिस्क फॅक्टर नाही आहेत म्हणजे ब्लड शुगर्स वगैरे अंडर कंट्रोल तर त्याच्यात आम्ही ह्या दोन्ही साईडच्या नस प्लस रेडियल आर्टरी वापरतो. आणि समजा पेशंट ओल्ड एज आहे किंवा ज्यांच्यात ह्या नस काही जणांमध्ये रेडियल आर्टरी वगैरे डिसीज म्हणजे जसं हार्टमध्ये ब्लॉकेज असतं तसं त्याच्यातही ब्लॉकेज होतं तशात ती वापरू शकत नाही मग त्याच्या वेळेस आम्ही पायातली नससुद्धा वापरतो. आणि 5-6 ब्लॉक सुद्धा बायपास करू शकता. तुम्ही वयाचा प्रश्न काढला. कुठल्या वयापासून हे करता येतं आणि कुठल्या वयापर्यंत करता येतं? म्हणजे जसं आता आमच्या इथलं मी इथं केलेलं आता मी 2 वर्षापासून मणिपालमध्ये येतो तर ह्याच्यात आम्ही असं की म्हणजे सगळ्यात यंग पेशंट जो ऑपरेट केला तो 38 वर्षाचा आणि सगळ्यात जो जास्त ओल्ड आहे ते 78 वर्षाचे. म्हणजे आता त्याला आम्ही की जस्ट वय हे असं डिस्क्रिमिनेट नाहीये करू शकत बंधन नाहीये. पण जर पेशंट ऍक्टिव्हली काम करतो जो ऍक्टिव्ह लाईफ जगतो ज्याचं वय 70 असेल 75 असेल पण त्याला त्या म्हणजे अंजायना किंवा आपण दुखण्यामुळे ते करू शकत नाही कारण की त्याच्यात दुखतंय किंवा त्याच्यात छातीत पेन आहे अंजायना रिलीव्ह किंवा आपण म्हणतो अटॅक व्हायचं तर त्यांच्या ते ऑपरेशन करून ते नंतर त्यांची नॉर्मल लाईफ जगू शकतात. तसंच इन केस ऑफ जसं म्हटलं तुम्हाला यंग पेशंटमध्ये जसं की म्हणजे जे लवकर ज्यांच्यात डिसीज पण त्यांच्यात अँजिओप्लास्टी करणं शक्यच नव्हतं असे 2-3 पेशंट होते त्याच्यात तुम्ही ॲज यंग पेशंटमध्ये सुद्धा आम्ही ऑपरेशन बायपास करू शकतो. आणि ॲक्च्युअली कोण ठरवतं की ह्या माणसाला बायपास पाहिजे का ह्याला एन्जिओप्लास्टी पाहिजे? कशाला मी विचारतो की बऱ्याच वेळेला असं होतं की कोणाला तरी छातीत दुखायला लागतं आणि मग त्याचा शेजारी असतो तो म्हणतो तू बायपास करू नको हां एन्जिओप्लास्टी केल्या एन्जिओप्लास्टी ना बरं तू एन्जिओप्लास्टी कर. दुसरा शेजारी येतो आणि त्याला सांगतो तू एन्जिओप्लास्टी करू नका ती फेल होते तू बायपास नाही त्याच्यावर असं होतं कोण ठरवतं? आता ऍक्च्युली ह्या म्हणजे जसं म्हणतो देअर आर सम ग्रे एरियाज असं प्रत्येक बाबतीत असतं म्हणजे मी सर्जन पॉईंटमध्ये असतो किंवा कार्डिओलॉजी पण आम्ही त्यांना एक म्हणतो की हार्ट टीम अप्रोच आम्ही जो आमचं इथेही वापरतो मणिपाल किंवा सगळीकडेच मोस्ट ऑफ द तिथं दोघंही जण ठरवतात म्हणजे कार्डिओलॉजिस्ट जो अँजिओग्राफी करतो आणि कार्डियक सर्जन आम्ही दोघं समोर बसून पेशंट रिव्ह्यू करतो त्याचा अँजिओग्राफी रिव्ह्यू करतो की काय प्रोज अँड कॉन्स आहे. जसं म्हटलं तुम्हाला की जर पेशंटला अँजिओप्लास्टी करून बेनिफिट असेल जसं फॉर एक्झाम्पल एक यंग म्हणजे तरुण ज्याच्यात आहेत ब्लॉकेजेस आणि त्यांना 2 किंवा 3 ब्लॉकेजेस आहेत पण ते अँजिओप्लास्टी करून आहेत फक्त आणि त्यांना मात्र असोसिएटेड रिस्क फॅक्टर आहे की डायबिटीज आहे किंवा स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री आहे तर त्यांना आम्ही सांगू शकतो की बाबा आता आम्ही अँजिओप्लास्टी करू पण 5-6 वर्षांनी मे बी यू नीड अ बायपास आणि तोपर्यंत किंवा तुम्ही चांगलं ड्रग कंट्रोल किंवा मे नॉट नीड ऑल्सो मग ते डिसिजन इज टेकन कलेक्टिव्हली बाय अ कार्डियक सर्जन ॲज वेल एज अ कार्डिओलॉजिस्ट considering patient's age
रिस्क फॅक्टर्स कम्प्लायन्स कसा आहे तो फॉलोअपला येणार पुढे काय करणार ते सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच ते डिसिजन घेतलं यू पाहिजे. डोंट गो बाय द डिमांड ऑफ द पेशंट. नो नो डेफिनेटली नॉट. बिकॉज नाव आता असं झालंय की एन्जिओग्राफी पेशंट वॉन्ट्स इट एज अ नॉर्मल इन्व्हेस्टिगेशन. राईट बरोबर. ब्लड शुगर बरोबर. अँड HbTC DC आणि एन्जिओग्राफी. आम्ही ते सांगतो पेशंट की प्रत्येक ह्याला अँजिओग्राफी गरजेचं आहे नाही, म्हणजे गरज नाही, कारण की अँजिओग्राफी सुद्धा आपण त्यासाठी डाय वापरतो, त्याच्यासाठी रिस्क आहे. इट इज अ इन्व्हेसिव्ह प्रोसिजर, म्हणजे असं हे नाहीये की त्याच्यात काहीच त्या रिस्क नाही. हा ज्यांना गरज आहे त्यांना मात्र करावंच लागतं, त्याच्यात काही हे नाही. पण ते सुद्धा डॉक्टर ठरवतात. डॉक्टरच ठरवतात वेदर यू रिक्वायर एन्जिओग्राफी ऑर नॉट. यू कॅनॉट से डू एन एन्जिओग्राफी. मला माझी नाही. एन्जिओग्राफी. जसं तुम्हाला म्हणलं की नॉन इन्व्हेसिव्ह इन्व्हेस्टिगेशन पहिल्यांदा येतात, जसं ट्रेडमिल टेस्ट आपण म्हणतो किंवा इको. ट्रेडमिल टेस्टवर किंवा ह्याच्यावर काही पॉझिटिव्ह आलं तर पेशंटला अँजिओग्राफीला जावं लागतं. समजा ते निगेटिव्ह असेल तर तेवढ्यापर्यंत जायची गरजच नाही. अच्छा अच्छा अच्छा. आणि आता बायपास सर्जरी इज डन अंडर जनरल अनेस्थेशिया. बरोबर. पहिल्यांदा असं म्हणत होते की व्हेन जर का घातली पायाची तर त्याचं आयुष्य ग्राफ्टचं आयुष्य 10 वर्ष होतं. नाव विथ दिस आर्टरीज व्हॉट इज द लाईफ? सी म्हणजे जे रिटर्न डेटा जो आहे त्याच्याबरोबर आपण जे आर्टरीज वापरतो, म्हणजे आम्ही जे वापरतो लिमा किंवा दीज आर ऑलमोस्ट 20 इयर्स विथ सगळ्यात म्हणजे प्रूव्हन डेटा किंवा सगळ्यात की ते आम्ही म्हणतो जसं लिमा टू LED जी कॉमनली ब्लॉक वेसल असते तो अॅनास्टोमोसिस किंवा ते जे आहे तुम्ही व्यवस्थित केलं तर 20 वर्षापर्यंत त्याचं लाईफ आहे. आर्टेरियल ग्राफ्ट्स आर बेटर, पण ते प्रत्येक ठिकाणीच वापरतायत असं नाही, रिस्ट्रिक्शन्स आहेत त्यांना. प्रत्येक समजा कसं जाऊ म्हणतो की ब्लॉक काय असतात की काही ब्लॉक असतात जे 80-90%, जसं क्रिटिकल, जेवढा क्रिटिकल ब्लॉक तेवढा आर्टेरियल ग्राफ्ट वापरण्याचा आणि याचा फायदा चांगला. आणि जेवढा सब क्रिटिकल लाईक 60-70% जे ब्लॉकेज असते त्याच्यात आम्ही म्हणतो की कॉम्पिटेटिव्ह फ्लो म्हणजे फिजिओलॉजी आहे की मी समजा ब्लॉकच नाही, जसं मी सांगितलं की नॉर्मल आर्टरीवर आम्ही बायपास करूच शकत नाही, कारण की जर नॉर्मल फ्लो एवढा मोठा आहे तर तुम्ही बायपास केलेला तो बंदच होणार. तर तसं आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यात असं व्हेन ग्राफ्ट समजा 60-70% बॉर्डर लाईन ब्लॉकेजेस त्यांना वी प्रिफर व्हेन ग्राफ्ट, आणि जे क्रिटिकल ब्लॉकेजेस दॅट वी प्रिफर आर्टेरियल ग्राफ्ट. आणि ते सोडून जसं सांगितलं एज फॅक्टर आहे किंवा डायबिटीज, या दोन्ही सगळ्या त्या गोष्टीचं पाहूनच ते डिसाईड करतो. बरं. आणि की आपला एन्जिओप्लास्टी करताना आता पेशंटना सगळ्यांना माहिती आहे की आपण जागे असतो. हो. बायपास करताना जागे नसतो, नाही. त्याला जनरल अनेस्थेशिया दिलं. बरोबर. त्यामुळे एक मनात भीती असते की बाबा परत आपण जागा होऊ की नाही, ही सगळ्यात मोठी भीती असते. बरोबर. तर साधारण तुम्ही ऑपरेशन कसं करता हे सांगू शकता? हा सांगतो. म्हणजे आम्ही आता म्हणजे बायपास करण्याचे 2 प्रकार आहेत आम्ही म्हणतो ऑपरेशन. तर जनरल अॅनेस्थेशिया तर आला, आता काही सेंटर्स आहेत की काही ठिकाणी त्यांनी केले की अवेक कार्डियक सर्जरी, म्हणजे ज्याला म्हणतो की इपिड्युरल अॅनेस्थेशिया, म्हणजे फक्त त्याच्यात पेशंटला फक्त आपण ज्यांना इपिड्युरल जे अॅनेल्जेसिया म्हणतो, अॅनेस्थेशिया नाही म्हणताय त्याला, की फक्त पेन रिलीफ. पेशंट अवेक आहे, फक्त त्यांच्या आपण म्हणतो की थोरॅसिक इपिड्युरल म्हणजे फक्त मानेच्या खालचा पूर्ण भाग बधीर होतो, बाकीचं पेशंट जागा असतो आणि त्याच्या अंडरही करू शकतात, असे केलेले सुद्धा आहेत. पण जसं म्हटलं त्यांनाही रेस्ट्रिक्ट आहे. तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला ऑपरेशन करताना आम्ही जे एक म्हणजे म्हणलं तुम्हाला की लिमा लेफ्ट इंटरव्ह ती काढताना आम्हाला प्लुरा किंवा आपण जे फुफ्साचा भाग तो ओपन करावा लागतो. तसं केलं तर तुम्हाला परत इंट्युबेट करावंच लागतं. म्हणजे करू शकतात असं नाही, आणि केलेले सुद्धा आहेत काही लोकांनी ते प्रयोग, तसेही आहेत. पण आणि जे आम्ही कॉमनली जो स्टँडर्ड प्रोटोकॉल जो वापरतात त्याच्यात आम्ही तो अंडर पूर्ण जनरल अॅनेस्थेशियाच्या अंडरच करतो. पेशंटला पूर्ण जनरल अॅनेस्थेशिया दिल्यानंतर आम्ही म्हणजे आपण हा बोन जे आहे तो ओपन करून त्याच्या खालनं जे आम्ही म्हणतो की लिमा ती आर्टरी हार्वेस्ट म्हणजे कंड्यूट हार्वेस्ट करतो. पहिलं ती लिमा, मग तुमची पायाची व्हेन किंवा रेडियल आर्टरी किंवा दुसऱ्या बाजूचा कंड्यूट. ते केल्यानंतर बायपास करायचे 2 प्रकार आहेत. एक आपण म्हणतो की कन्व्हेन्शनल किंवा आम्ही म्हणतो की कार्डिओपल्मोनरी बायपास, म्हणजे जेव्हा आम्ही शिवतो आपण जे ग्राफ्ट, म्हणजे इट इज हँड सुचरिंग वी कॉल्ड इट, म्हणजे जेव्हा यू जॉईन इट विथ द आर्टरी आणि व्हेन, तेव्हा ती करण्याचे 2 प्रकार आहे. एक तर पूर्ण हार्टला आम्ही त्या हार्ट लंग मशीनवर घालून हार्ट पूर्णपणे थांबवून ती सुचरिंग करायची, त्याला म्हणतात की कन्व्हेन्शनल किंवा विथ द हेल्प ऑफ कार्डिओपल्मोनरी बायपास. आणि दुसरं जे आहे त्याला म्हणतो आम्ही बीटिंग हार्ट सर्जरी किंवा ऑफ पंप सर्जरी, की त्याच्यात वी डोंट यूज दॅट मशीन कार्डिओपल्मोनरीचा, आणि आम्ही त्या हार्टला पूर्ण थांबवते नाही, फक्त जो ऑपरेशन करायचा भाग आहे तेवढा भाग ते एक स्पेशल टाईपचं डिव्हाइस येतं, त्याला ऑक्टोपस म्हणतात, त्याच्याने तेवढाच भाग आम्ही इमोबिलाइज करतो आणि तो अॅनास्टोमोसिस किंवा आपण सुचरिंग करतो. तसे 2 प्रकारचे आहेत, ऑफ पंप किंवा बीटिंग हार्ट आणि ऑन पंप किंवा कन्व्हेन्शनल कार्डिओपल्मोनरी. ते कसं कशावर ठरतं?
ते इट इज सर्जन्स प्रेफरन्स आणि पेशंटचं बाकीचे प्रोफाईल जे आहे त्याच्यावर काही सर्जन्स आर कन्व्हिन्स विथ म्हणजे ते म्हणतो आम्ही ते बायपास मशीनवर करण्यासाठी कन्व्हिन्स्ड असतात किंवा ते तर त्याच्यावर करतात आणि काही जण आहेत ते बीटिंग हार्टवर दोघांचे फायदे आणि तोटे आहेत असं काही दोन तरांनी करता बायपास हे आमकां खबर नासता बायपास म्हणटकीच भितात दोन तरांनी असता एकेकडे हार्ट बंद करता काळीज बंद जाता म्हणटकीच दोतोराक सर्जरी करप सोंपें जाता आनी तेन्ना हार्ट लंग मशीन म्हणून आसता शिरो सगल्यो ताका लायतात आनी काळजाचें काम आनी पुलमावाचें काम तें मशीन करता परत सगळें सर्जरी जाली की परत तें जोडटात हांगा हाडून आनी दुसरें ऑक्टोपस म्हणून एक आतां बारीक मशीन आयलां तें लायतकीच काळीज चालूच उरता आनी डॉक्टर बंद आपल्याक जाय तितलेंच थांबयता काळीज आनी तें शिंवता पूण खंयचें वापरप तें सर्जन ठरयता म्हजें अशें कर म्हजें तशें कर अशें म्हणून दोतोराक कांय सांगूंक मेळना आनी पोस्ट ऑपरेटीव टायम परत मुख्य म्हणजे हे किती वेळ चालतं ऑपरेशन साधारणतः बायपास ऑपरेशन दिनं की 3 ते 4 तास पूर्ण त्याचा वेळ म्हणजे सर्जरी आम्ही जर म्हणते इन्सिजन त्याच्या आधी 1 तास तयारी जाते म्हणजे आमच्या अॅनेस्थेशिया तेवढंच काम असतं म्हणजे भूलतज्ञ जे आपण म्हणतो कार्डियाक अॅनेस्थेशिया आणि दे आर स्पेशलाइज ते काही कार्डियाक अॅनेस्थेशिया सेपरेट स्पेशलायझेशन अगेन म्हणजे ते पूर्ण स्पेशलायझेशन त्याच्यात त्यांनी ट्रेन केलं तर ते करून त्यांना बऱ्याच लाईन आम्ही म्हणतो की आर्टेरियल लाईन ती वेनस म्हणजे सीव्हीपी लाईन बाकीच्या 2-3 प्रकारच्या लाईन प्लस अॅनेस्थेशिया त्याला जवळपास 1 तास त्या प्रिपरेशनला जातो 45 मिनिट्स टू 1 आवर आणि त्याच्यानंतर ऍक्च्युअली ऑपरेशन चालू होतं दॅट ऑल्सो अनदर टेक 3 to 4 आवर्स डिपेंडिंग ऑन तुमचे किती ग्राफ्ट आणि मग परत पेशंट शुद्धीवर परत त्याच्यानंतर 3 ते 4 आता आम्ही इथं मोस्टली बीटिंग हार्ट करतो मी इथं मनिपाल तर त्याच्यानंतर समजा काही मेजर ब्लिडिंग वगैरे कॉम्प्लिकेशन तर मोस्टली त्याच दिवशी इव्हिनिंगला वी एक्स्टुबेट द पेशंट नाही गंमत कशी होते ते सांगतो त्यांना सांगतो मजा कितें जाता ना कोणाची बायपास केली न्ही जाल्यार भायर पळय सगळे रिलेटिव्ह बशिल्ले असतात ते कितें म्हणटात 7 भितर व्हेल्लो 3 भायर हाडलो 8 वरां चल्लें ऑपरेशन 8 वरां चलना ऑपरेशन 3.5 ते 4 वरांच चलता ताज्या पयलींची पळय तयारी आसा उमरी दिवपाची ताका 1 वर लागता आनी मागीर ऑपरेशन सोंपतकच तो पेशंट परतो सारको जाता काय ना ते पळय एनास्थेटिस्ट पळयता ताका 2 वरां लागता मिळून 8 वरां त्यामुळे 8 वरांचें ऑपरेशन चलता हो एक भंय आसता बायपास चल्ल्या म्हणटकीच 8 वरां ऑपरेशन चलतलें तो भंय आसपाची गरज ना ऑपरेशन 3.5 ते 4 वरां चलता कशेंय असल्यार 3.5 ते 4 वरां चलता हे तयारेक वेळ लागता हें आमी सगळ्यांनी दोतोरा कडल्यान समजून घेवंक जाय आणि मग पेशंटला आयसीयू मध्ये सेपरेट म्हणजे कार्डिओथोरॅसिक आयसीयू मध्ये सगळीकडेच असतो सेपरेट तिथं असतो मग पेशंटचा फर्स्ट क्रायटेरिया म्हणजे काही कॉम्प्लिकेशन आहे इनिशियली म्हणजे काही आम्ही म्हणतो की ब्लिडिंगचे वगैरे चान्स कारण की इथं आम्ही एकदम सगळ्या ब्लडशी आणि ह्याच्याशी डील करतो त्याच्यामुळे कधी ब्लिडिंग असण्याचे चान्सेस वगैरे ते मेजर काही कॉम्प्लिकेशन असेल तर त्याच वेळेस आम्ही पेशंटला एक्स्ट्युबेट किंवा व्हेंटिलेटरवरनं काढतो आणि मग बाकीचे जे असतात नळ्या असतात ट्यूब्स त्या हळूहळू काढून मोस्टली दुसऱ्या दिवशी वगैरे सगळं काढून पेशंटला चालवून वगैरे तिसऱ्या दिवशी वी शिफ्ट पेशंट इन टू द वॉर्ड सो फास्ट येस सो फास्ट if there is no complication happen everything went smoothly I mean what are the common complications common म्हणजे फर्स्ट कॉमनली कॉम्प्लिकेशन जसं म्हणतो ब्लिडिंग सगळ्यात जास्त कारण की कसं हे ऑपरेशन जसं म्हटलं तुम्हाला एक पूर्ण नसांशी आणि ब्लडशी रिलेटेड सो देर मे बी ब्लिडिंग ऑलवेज नॉट फ्रॉम द सर्जिकल साईड कुठनंही दुसरीकडे ऑपरेशन करताना इकडची नस काढलेली असते पायाची हाताची सो फ्रॉम दॅट ब्लिडिंग दॅट इज द फर्स्ट दुसरं असतं मग इट इज अ कॉमन कॉम्प्लिकेशन बट नॉट अ फ्रिक्वेंट कॉम्प्लिकेशन म्हणजे ते होतच असं नाही तसं आणि दुसरं म्हणजे कॉम्प्लिकेशन असतात म्हणजे इन्फेक्शन्स दे आर मोर प्रोन फॉर इन्फेक्शन्स कारण की एक तर सर्जरी कुठलीही सर्जरी इन जनरल आणि तिसरं कॉम्प्लिकेशन असतं की स्ट्रोक आम्ही म्हणतो किंवा हे बसणार ते का त्याचं कारण जसं असतं की स्ट्रोकचं जसं मी तुम्हाला म्हटलं की त्याचे 2-3 रिझल्ट आहेत प्रत्येक पेशंटला बसतो जसं नाही की आम्ही जेव्हा ऑपरेट करतो तेव्हा जो एओर्टा किंवा आपल्या हार्टची जी सगळ्यात मोठी वाहिनी असते त्याच्यावर आम्ही ते जो रक्ताला म्हणजे आपण जेव्हा बायपास करतो तो पुढचा रस्ता झाला डिस्टल जे प्रॉक्झिमल ज्याच्यातनं रक्त येणार ती आपण त्या शरीराच्या मेन वाहिनी किंवा एओर्टाला जोडतो एओर्टाला ते तर त्याच्यात सुद्धा कधी कधी कॅल्शियम असतं जेव्हा ते आम्ही क्लॅम्प करतो किंवा हँडली करतो तर तो निघून इट कॅन गो टू युअर ब्रेन वेसल्स अँड कॉज स्ट्रोक तर ते एक असू शकतं कॉम्प्लेक्स स्ट्रोक दॅट रेअर कॅन आणि जसं म्हटलं की आम्ही इव्हॅल्युएटही करतो पेशंटचं आम्ही डॉपलर करून घेतो की ज्यांना वाटतंय की त्यांच्यात काही मेजर ब्लॉकेजेस आहेत
आणि मग जसं म्हणतो की काही पेशंट लो कार्डियक आउटपुट मिसहॅप आणि ते होऊ शकतं. दॅट आर नोन कॉम्प्लिकेशन. असं नाही की कोणी मुद्दाम करतं किंवा असं इट्स हॅपन. पण these are more for writing in MS paper. No, we see also in the practice. But we have to, because of now the medical legal purpose, and we have to tell each and everything to the patient. की असं असू नये की तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही, नाही तर आम्ही म्हणजे स्ट्रोक बसू शकला असता, तुमचं हार्टचं ऑपरेशन केलं तर स्ट्रोक कसं काय बसला, म्हणजे इट्स लाईक दॅट. किंवा मग काही पेशंट लो कार्डियक आउटपुट किंवा किडनी फेल्युअर ह्याच्यातही जाऊ शकतं. म्हणजे कॉम्प्लिकेशन्स आर देअर, इट्स नॉट लाईक. आणि मग हे केल्यानंतर काळजी काय घ्यायची? ऑपरेशन केल्यानंतर काळजी आम्ही पेशंटला डिस्चार्ज करताना की पहिली आणि महत्त्वाची काळजी म्हणजे तुमचे जखमा जे असतात त्यांचं काळजी घेणे. कारण की मोस्ट ऑफ द पेशंट आउट ऑफ व्हॉट वी डू द बायपास त्याच्याबद्दल 70 ते 80% हे डायबिटिक असतात सगळ्यांना. त्यामुळे जखमेची काळजी घेणे. नाही तर कसं होतं आपल्याकडे की मी सगळ्या पेशंटला ते सांगावं की आम्ही डिस्चार्ज केला ना की पेशंट घरी जातात, 50 लोक येतात भेटायला बायपास ऑपरेशन. मी त्यांना म्हणतो की ॲटलिस्ट 15-20 दिवस इनिशियली यू डोंट अलाव एनीबडी टू कम अँड मीट द पेशंट टू मच रिलेटिव्ह. कारण की कोणाला तरी खोकला असतो, सर्दी असतो, आपल्याला काही माहीत नसतं म्हणजे येणाऱ्या भेटायला, आणि त्यांचं साहजिक आहे तो पेशंटला येणं तुम्ही पिरियड इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि दुसरं मी काळजी म्हणजे तुमचे औषधं व्यवस्थित घेणे, जे वॉटेवर प्रिस्क्राईब केलेले आहेत गोळ्या. मोस्ट ऑफ द अँजिओप्लास्टी झाल्यावर आणि बायपासवाल्यावर गोळ्या सारख्याच असतात, म्हणजे इकोस्प्रिन किंवा क्लोपिलेट जे आम्ही म्हणतो की रक्त पातळ व्हायच्या नंतर, स्टॅटिन जे आपले कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या. आणि बाकीची काळजी म्हणजे आम्ही दुसरं की महत्त्वाचं की तुमची लाईफस्टाईल चेंज. आता तुम्ही असं नाही की बऱ्याच लोकांना समज असतो की बायपास झालं की आता मी परत सगळ्या गोष्टी करायला मोकळं म्हणजे आम्ही परत तेच ज्याच्यासाठी आम्ही इथं आलो तेच गोष्टी चालू होणार. मग लाईफस्टाईल म्हणतो इट्स चेंज इन द लाईफस्टाईल, ते करावं लागणार तुम्हाला त्या गोष्टीचं. अच्छा अच्छा अच्छा. पण रिस्ट्रिक्शन येतात किती किती पर्यंत रिस्ट्रिक्शन? डाएट, एनी डाएट आम्ही ते सांगतो की डाएटमध्ये तुम्हाला डेफिनेटली लो फॅट लो सॉल्ट डाएट जो आपला कार्डियकचा असतो तो. हां, पण डोंट जम्प रिस्ट्रिक्ट म्हणजे काहीच नाही घ्यायचं काहीच नाही खायचं असं नाही. आता मी जसं म्हणतो गोव्यातल्या लोकांना येऊन म्हणतो तुम्ही मासे नका खाऊ किंवा इट इज बिकम व्हेरी, कारण की त्यांचा लाय किंवा भात असे खूप मिसकन्सेप्शन असतात. पण तसं नाही आहे प्रत्येक गोष्ट. तुम्ही डायबिटिक नसाल तर तुम्ही फळ, तुमचे फिश तुम्ही आपण गोव्यात तर खाऊ शकतो, म्हणजे बॉइल्ड फिश जसं म्हणतो करी, इट्स नॉट व्हेरी बॅड फॉर. हां, नॉट लाईक फ्राईड डीप फ्राईड किंवा पण. आणि जसं म्हणतो की नॉट रेड मीट शुड बी अवॉइडेड, म्हणतो चिकन आणि मटन रेड मीट. तर इट्स जनरल फॉर ऑल कार्डियक पेशंट तसे. आणि बाकीचं आम्ही दुसरं आवड की यू शुड प्रमोट वॉकिंग, म्हणजे चालणे, एक्सरसाइज करणे, मेडिटेशन करणे किंवा तुमचं स्ट्रेस लेवल वगैरे मॅनेज करणं. दॅट इज ऑल्सो ॲज मच इम्पॉर्टंट ॲज युअर मेडिकेशन्स. या गोष्टी लाईफस्टाईल चेंजेस तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि तुमच्याकडे किती दिवसांनी यायचं? आमच्याकडे आम्ही युजली एकदा ऑपरेट झाल्यानंतर एक पेशंटला एक 15 दिवसांनी बोलवतो, फक्त हे जखमा पाहण्यासाठी की काही मेजर इश्यू नाही ना, कुठे इन्फेक्शन आहेत काय नाही. आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर आम्ही मोस्टली डिस्चार्ज व्हायच्या आधीच पेशंटचा पोस्ट ऑप आमच्याकडे एक ECG आणि इको हे सगळं केलेलं असतं की हार्टचं फंक्शन कसं. स्ट्रेस टेस्ट परत नाही, स्ट्रेस टेस्ट नाही, ट्रेडमिल परत नाही, ट्रेडमिल नाही, फक्त 2D इको आणि ECGवर काही मेजर परत चेंजेस किंवा हे नाही आहेत ना, आणि इकोवर की हार्टचं फंक्शन कसं आहे ओव्हरऑल बाकीच्या गोष्टी तेवढं एक करून घ्या. आणि तसंच रिपीटेडली मग 3 महिन्यांनी फॉलोअपला बोलवतो. हां, ट्रेडमिल वगैरे किंवा ऑपरेशन होऊन झालेत 5-5 वर्ष, परत त्यांना काही त्रास सुरू झाला, मग त्यावेळेस परत काही नवीन ब्लॉकेजेस नाही ना किंवा झालेलं ऑपरेशनचे काही हे नाही ते पाहण्यासाठी करावं लागतं. नाही, प्रत्येकाला गरज नाही टेस्ट. पण मग डॉक्टर कुलकर्णींकडे बायपास केल्यानंतर मग डॉक्टर कुलकर्णींना विसरायचं किती वर्ष? तेच प्रॉब्लेम ते की विसरता येत नाही की डॉक्टरला मी तेच म्हणतो की असं नाही की हां की जसं म्हणतो की सर्जिकल फॉलोअप हे इनिशियली म्हणजे कार्डियक सर्जन, पण नंतर यू शुड फॉलो आयदर फिजिशियन और कार्डिओलॉजिस्ट, नॉट लाईक दॅट इज रेग्युलर. दॅट इज युअर रेग्युलर टू चेक आउट ऑन युअर कोलेस्ट्रॉल, तुमचं ब्लड प्रेशर, जसं तुमच्या ब्लड शुगर. ते सांगतो की माझ्याकडे सर्जनला येऊन दाखवलं नाही तर इट्स नॉट प्रॉब्लेम की तुम्हाला प्रत्येक वेळेस सर्जनच हवा, बट यू शुड शो इट टू युअर फिजिशियन और युअर कार्डिओलॉजिस्ट टू चेक ऑन युअर ब्लड प्रेशर, युअर ब्लड शुगर्स, तुमचं कोलेस्ट्रॉल, बाकीच्या गोष्टी ते दाखवावंच लागणार असं. अच्छा, आता हे सगळं हे मला हार्ट अटॅक आला आणि तर मग काय करायचं हे आता मुळात हार्ट अटॅक येऊ नये म्हणून तुमच्या मते काय? हां, ठीक आहे. मी तर म्हणजे आम्ही आता जसं तुम्हाला सांगितलं आताच जे लाईफस्टाईल आहे की आम्ही जे आता रुग्ण पाहतो, आता पेपरमध्ये सुद्धा येतं आहे, सगळीकडेच येते की जे आपल्याकडे भारतात आधी हार्ट डिसीजची जे एज म्हणतो की म्हणजे हार्ट डिसीज बाबा 50-60 वर्ष झालं की मगच लोकांना हार्ट डिसीज व्हायचं, पण ते आता टोटली चेंज झालं आहे. Now cardiac patient we are seeing in 20s and 30s, like early 30s, early 40s असे लोक येतात. त्याच्याकडचं मेन कारण माझ्या मते आपलं लाईफस्टाईल चेंजेस, स्ट्रेस, नको तेवढा स्ट्रेस, जे धावपळीचं आयुष्य म्हणा किंवा कॉम्पिटेटिव्ह नेचर आणि प्रत्येकाचं हे, आणि सडन डाएट आणि लॅक ऑफ एक्सरसाइज,
ह्या सगळ्यात माझ्या मते महत्त्वाच्या आहेत. ह्या कुठल्याही नॉट फॉर कार्डियाक फक्त म्हणत नाही मी, बाकीच्या मॅलिग्नन्सी या कॅन्सर या सगळ्यांसाठी आपण जे आजकाल आहे हे सगळे ह्या गोष्टीमुळेच आहे. पहिली गोष्ट लाईफस्टाईलमध्ये मी जसं म्हणतो की आज स्ट्रेसफुल म्हणजे असं पाहतो की 30 वर्षाचा 40 वर्षाचा माणूस एवढ्या स्ट्रेसमध्ये असतो की मग त्यांना मायदर बिझनेस म्हणा किंवा तुमचं काय जॉब असेल, तुमचा गव्हर्नमेंट असेल कुठल्या, त्याच्यातला स्ट्रेस, त्याच्या मागे लागण्यासाठी मग आणि हा म्हणजे मला हे पाहिजे ते पाहिजे, मग त्याच्याकडे हा बंगला आहे तर माझ्याकडे कार का नको, म्हणजे डेफिनेटली ते गोष्टीमुळं तुम्ही त्याच्या मागेच पळता, तुमच्या हेल्थकडे तुम्ही पाहत नाही. आणि बाय द टाइम यू रीच दॅट स्टेज, बाय द टाइम सगळं तुमचं गेलेलं असतं तुमच्या. दुसरं आहे की असं म्हटलं की स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे ते फार गरजेचं आहे आजकाल. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीचा राग येणं किंवा स्ट्रेस येणं किंवा रेज असणं हे काही बरोबर नाही लाईफस्टाईलमध्ये तुमच्या प्रत्येक गोष्ट. आणि दुसरं की डाएट आणि हॅबिट्स. आता जे बरेच लोक इथं IT की स्मोकिंग व्हेरी कॉमन, टोबॅको, अल्कोहोल कन्झम्पशन त्याच्याबरोबर इट इज व्हेरी बॅड टू. कुठंच आजपर्यंत प्रूव्हन नाही की स्मोकिंगनं कोणाला फायदा झाला, इट ऑलवेज हार्मफुल. तर ह्या आणि तुमचं जेवण, आता जे आधी लोक मी जे सांगत असं की जो आपला पूर्वजांचा डाएट होता किंवा आपले जे खात होते ते तोच बरोबर आहे. तुम्ही सडनली यू चेंज टू समथिंग डिफरंट, बॉडी रिॲक्ट टू दॅट, म्हणजे आपले जे आहे ते. आणि त्याच्यामुळं येणारे डिसीज की फास्ट फूड, तुमचे पिझ्झाज, हे सगळ्या गोष्टी डेफिनेटली दॅट हॅज अफेक्टेड द थिंग आताच्या असं वाटतं. कुठल्या वयात साधारण एन्जिओप्लास्टी करतात आणि कुठल्या वयात साधारण बायपास? मी जसं तुम्हाला मग सांगितलं की इट इज ऑलवेज अ डिसिजन, कंबाईंड डिसिजन. पण प्रेफरेबली यंग एज पेशंटमध्ये जसं मी तुम्हाला म्हणतो की आम्ही पॉसिबल असतं तर वी ट्राय टू डू एन्जिओप्लास्टी म्हणजे प्लास्टिक, कारण की त्या पेशंटला परत फ्युचरमध्ये लागलं तर बायपास ऑपरेशन इज ओपन. आता नाऊ डेज आता की आपण आता रिड्यूस जसं म्हणतो तसे सर्जरी की परत सुद्धा आपण बायपास करू शकतो. आधी झालेलं असेल तरी आता काही पेशंट असे आहेत की आता जसं म्हटलं की विथ बायपास लाईफ एक्सपेक्टन्सी वाढली आहे, परत त्यांचे सिम्पटम. असे काही पेशंट आता ज्यांचे 5-5, 6-6 वर्षापूर्वी बायपास झाले त्यांना आता परत डिसीज जायला आयदर तो नेटिव्ह वेसलमध्ये जो आता होता तो प्रोग्रेस झाला, मागच्या वेळेस त्या वेसलमध्ये नव्हता आता त्याच्यात झालाय, किंवा जो बायपास केलेला ग्राफ्ट आहे त्याच्यात डिसीज प्रोग्रेस, पण ते रिड्यूस सर्जरी सुद्धा होऊ शकतात त्याच्यासाठी. ही लाईफस्टाईल सांभाळप हे महत्वाचें अशें दोतोरान सांगलां. हें सगळी जाल्यार कटकट नाका आसत जाल्यार लायफस्टायल सांबाळूंक जाय. प्रत्येकाक पयशे जाय, प्रत्येकाक काम करूंक जाय. काम केल्या शिवाय कोणाक बसून पयशे मेळना. पूण ते पयशे कितले मेळोवंक जाय हें प्रत्येकान ठरोवंक जाय. सिंगल बेडरुमाचो डबल, डबलाचो ट्रिबल, मागीर बंगलो, मागीर डुप्लेक्स बंगलो, तशी स्कुटरीची फोर व्हिलराची आनी खंयची फोर व्हिलर, हाज्या फाटल्यान धांवता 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 आमच्या शरिराक आमी कितलो त्रास दिता हें आमकां कळना. जेन्ना कळटा तेन्ना उशीर जाल्लो आसता. मेळयल्ले सगळे पयशे जाल्यार दुयेंसाचेर खर्च करतले जाल्यार पयशे मेळून कांय अर्थ आसा असो दिसना. तरी सुद्दां हें करनासतना सुद्दां कांय जाणांक आनुवंशीक जेनेटीक म्हणून हें सगळें जाता, तांची तातूंत कांयच चूक नासता. अशे आमच्या मदीं जे कोणी आसत ज्यांनी एन्जिओप्लास्टी केल्या, जांकां बायपास करची पडल्या, ती करून सुद्दां तुमच्या मनान खूब प्रश्न आसतात. सारकें जालें ना अशें दिसता, म्हाका पयलीं जातालें तेंच परतें जाता अशें दिसता, कितें करप तें समजना. शेजारी, फ्रेंड्स, कोण कोण येवन कितें कितें सांगता, गुगलाचेर व्हरून आमी पळयतात, तातूंतल्यान अर्दें इन्फॉर्मेशन मेळटा, तातूंत आनी गडबड जाता. हें सगळें जाल्यार सारकें करूंक जाय जाल्यार ही कार्यावळ लायफ्स ऑन विथ मणिपाल हॉस्पिटल्स ही दर आठवड्याक आमी करतले. आनी तेन्ना तुमी तुमचे प्रश्न दोतोरांक विचारूंक शकतले. तुमचे प्रश्न तुमी तयार दवरात, आमी तुमकां एका आठवड्यान मेळटात. परत हीच कार्यावळ घेवन लायफ्स ऑन विथ मणिपाल हॉस्पिटल्स. डॉक्टर, तुम्ही आलात मुद्दाम इथे आणि एवढी चांगली माहिती एवढ्या थोड्या वेळात दिलीत म्हणून तुमचे अतिशय मनपूर्वक आभार.